नमस्कार. साधना झोमन्स रेसिपीज मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळतात तसेच कुरकुरीत मूग डाळीची भजी. चला तर मग सुरुवात करूया मूग डाळची भजी बनवायला. आपली गरमागरम मूग डाळीची भजी तर तयार आहेत. सोबत हिरवी मिरची तसेच पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो सॉस. वाव. मूग डाळीची भजी बनवण्यासाठी येथे मी 1 कप मूग डाळ 3 तास पाण्यात भिजवून ठेवली होती. वजनानुसार ती 200 ग्रॅम आहे आणि आता त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता यातील मूग डाळ काढून घ्यायची 2 चमचे अख्खी मूग डाळ. नंतर बाकीचे आपल्याला ग्राइंड करून घ्यायची. ही अख्खी मूग डाळ आपण नंतर टाकणार आहोत. भज्यांमध्ये दाताखाली मधनं छान क्रंच येतो. आता आपल्याला ही डाळ दळून घ्यायची, ग्राइंड करून घ्यायची. फार फाईन ने ग्राइंड करायची, रवाळ टेक्स्चर ठेवायचे. डाळ ग्राइंड करताना यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. आता आपल्याला ही डाळ ग्राइंड करून घ्यायची. डाळ ग्राइंड करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर. या पद्धतीने आपल्याला ती ग्राइंड करून घ्यायची. डाळ एका बाउल मध्ये काढून घेणार आहोत. ग्राइंड केलेली डाळ आता यामध्ये जी आपण साबूत डाळ ठेवली होती ती टाकून घ्यायची. नंतर एक मीडियम साइजचा स्लाइस मध्ये कट केलेला कांदा, तुम्ही बारीक चिरून देखील कांदा टाकू शकता. कांद्याने ही भजी जरा पोकळ होतात आणि चवही छान येते. बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर पूड, क्रश केलेले आले, मी येथे हळद टाकत नाही. हवा असल्यास तुम्ही थोडी हळद टाकू शकता. 2 चमचे तांदळाचे पीठ, याने आपले भजे क्रिस्पी होतात. तांदूळाच्या पिठाऐवजी तुम्ही बारीक रवा देखील टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीची मूग डाळीची भजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान होतात. यामध्ये आपण एकही थेंब पाणी नाही टाकलेले. आता यामध्ये टाकायचे खायचा सोडा, अगदी चिमूटभर घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला नको असल्यास नाही टाकला तरी चालेल. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हातानेच मिक्स करून घेते. आपलं बॅटर तयार आहे आणि तेलही कडकडीत गरम आहे. तर आता लगेचच याची भजी करायची आहे. भजी आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती तळून घ्यायची.
3-4 मिनिटांनंतर भजी अशी मधनं पलटवून द्यायची आहे, म्हणजे ते एकसारखे तळले जातील. या पद्धतीची मूग डाळीची भजी खूपच छान होतात. भजींना परफेक्ट कलर आलेला आहे. आता ते आपण टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ते किती क्रिस्पी झालेत. याच पद्धतीने बाकीची भजी तळून घेणार आहोत. भजी तर आपली तळून झालेली आहे, परंतु ते हिरव्या मिरची शिवाय अपूर्ण आहे. तर आता हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची तळताना मध्ये कट मारलेला होता, नाहीतर मिरची तेलात फुटते आणि तिच्या बिया इतरत्र पडतात, उडतात. थोडं मीठ टाकून घ्यायचंय. खूपच कुरकुरीत आहे ही भजी. तुम्ही बघू शकता आतील टेक्स्चर. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.